सुवार्तेकार लूक स्पष्टपणे ख्रिस्तशका 70व्या वर्सा घडलेल्या जेरुझलेमाच्या नासाविषयी उल्लेख करता वा लुकासो जेजू 70व्या वर्सा जावंकासच्या जेरुझलेमाच्या नासाविषयी प्रवाद करता. रोमागारांनी शहर नाश करताना घडची आतरवणा हांगासर सारखी विवरिल्या. नासावेळी रक्तापात, देसवाट आणि निर्वासित करप असल्यो गजाली घडतात आणि हाच्यात सुकारी मारूंक असाध्य देखून लोकांन शहरात पळापळ घेऊनचीच जोगती प्रतिक्रिया जाता. पवित्र पुस्तके बरोवन असलेले घडून येवचे खातीर फारीकपण घेवचे दिसते म्हणल्या उतरांनी जेरुझलेमाचे नासी प्रवादी उतरांनी विणलोलो सुवार्तेगार ते पवित्र पुस्तकाच्या उतरांचे शेवटाक पावप म्हणून विवरिता. गर्भिण्यांचेर आणि पानो दिवच्या आवयांचेर जेजून बिरमोतीन उचारचे हा तांच्या भुरग्यांचे भविष्य भोव कठीण जातले म्हणले सूचन दिता. जेजू जेरुझलेमाचो विनाश आणि मनशा पुताच्या येण्यात विंगड करता. मनशा पुताच्या येण्या वेळी जावची घडिता आणि कुणा पळेवन पाटलाव्यांनी देदेस्पोर जावपाक जेजू आशेना. बगार धैर्यान उबे रावा आणि तुमच्यो तकल्यो उबारून धरा म्हणल्या उतरांनी धैर्य दिता. कित्याक जेजू पाटलाव्यांनी ही घडिता आपली सोडवून लागीं पावल्या म्हणले समजून भरूंक आणि घेवंक तो आशेता. विनाशाची कृत्यां उदेताना जावं मनशा पुताचे येणे जाताना जावं खरी क्रिस्ता पाटलाव्या क्रिस्ता थंय थिरायेन रावतात आणि ताचे सोडवणेक आऊंडेवन उरतात.